तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज मी साधी सोपी फ्रँकी बनवणार आहे। 2 वाटे मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे। आता याच्यात चिमूटभर मीठ टाकूया, थोडंसं आता तेल ओतूया। सगळं मिश्रण आता मळून घेऊया। आता हे थोडं पाणी ओतून पीठ घट्ट मळून घेते। तेल टाकून मळून घेते। थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया। आणि फ्रँकी मसाला बनवून घेते। 2 चमचे लाल मसाला, 1 चमचा काळा मीठ, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा मीठ। आता हे सगळे मसाले मिक्स करते। आता फ्रँकी मसाला तयार आहे। हा मसाला तुम्ही पावभाजीमध्ये, सँडविचमध्ये वापरू शकता। आता बाजूला ठेवते। जास्त जाड पण लाटायचे नाही आणि पातळही लाटायचे नाही, मध्यम आकाराची बनवायची। अर्धवट शेकून घ्यायचे आहेत। मंद आचेवर शेकवायचे आहेत। जास्त गॅस मोठा करायचा नाही। अशा मी कच्च्या अर्धवट चपात्या भाजून घेतल्या आहेत, त्या पूर्ण भाजायच्या नसतात। आता फ्रँकीसाठी भाजी बनवूया। तेल ओतूया, जिरं 1 चमचा, मिरची, कांदा टाकलाय, त्याच्याबरोबर टमाटर बी टाकते। आता चांगलं परतून घेऊया। हे लाल होईपर्यंत चांगलं परतायचं। आता उकडून घेतलेले बटाटे बारीक केलेले आहेत, ते आता घालते। आता मगाशी बनवलेला फ्रँकी मसाला 2 चमचे टाकते। आता मीठ थोडं टाकते, कारण आधीच त्या फ्रँकी मसाल्यामध्ये मी थोडं मीठ टाकलं होतं, ते आता जरासं टाकते। आता छान कलर आलेला आहे। आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडी टाकायची, ती थोडी टाकते। 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट। दोन चमचे schejvan चटणी, थोडंसं पाणी टाकते किंचित, जास्त पाणी पण घालायचं नाही।
नाहीतर आपली भाजी पातळ होणार, म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं। आपली फ्रँकीची भाजी तयार आहे। आता आपण फ्रँकी बनवायला घेऊया। मगाच्या चपात्या पूर्ण आता भाजून घ्यायच्या आहेत। मगाशी अर्ध्या चपात्या शेकल्या होत्या, त्या आता पूर्ण भाजून घ्यायच्या आहेत। आता आपण याच्यावरती बटर लावूया। त्याच्यानंतर ही शेजवान चटणी, मसाला टाकूया। फ्रँकीसाठी बनवलेली ही भाजी ती लावायची आहे। आता थोडी कोबी टाकते, थोडीशी कोथिंबीर। आपण हा ऑन करूया। तर ही आपली शेजवान फ्रँकी तयार आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला प्लीज कमेंट करून पाठवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोप्यात सोपी ही घरगुती फ्रँकी बनवून घ्या। आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। धन्यवाद।